स्वागत आहे सर्वांचं। आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचा आवडीचा पदार्थ, तो म्हणजे फोडणीचं वरण। आणि प्रत्येक मराठी सेलिब्रिटीचा आवडता पदार्थ विचारला तर तो वरण भात असंच सांगतो। चला तर मग बघूयात ही रेसिपी। तर यासाठी इथे मी घेतलेली आहे 1 वाटी तुरीची डाळ आणि त्याला थोडंसं बॅलन्स करण्यासाठी, थोडासा घट्टपणा येण्यासाठी इथे मी मुगाची डाळही घेतलेली आहे। अगदी थोडीशी इथे मुगाची डाळ मी घेतलेली आहे। तर ही डाळ जी आहे ती पूर्ण व्यवस्थित दोनदा आपल्याला धुवून घ्यायची आहे। पाणी घालून आपण ही डाळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घेऊयात। तर दोनदा मी इथे ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे। चला तर मग आता आपण ही शिजवण्यास ठेवूयात। तर इथे मी कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये ही डाळ मी शिजवून घेणार आहे। तर आता कुकर बंद करून इथे आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, कारण की तुरीची डाळ कधी-कधी व्यवस्थित शिजत नाही। त्यामुळे 3 ते 4 शिट्ट्या घेऊन इथे मस्तपैकी आता डाळ शिजलेली आहे। तुम्ही बघू शकाल डाळ पूर्ण अशी वेगवेगळी आणि छान अशी शिजून तयार झालेली आहे। तर आता आपण हिला व्यवस्थित मस्त असं घोटून घेऊया, जेणेकरून व्यवस्थित अशी कन्सिस्टन्सी आपल्या वरणाला येईल। तर इथे मी मस्तपैकी घोटून तयार केलेली आहे डाळ। आता फोडणीची तयारी करूया। तर इथे मी खलबत्त्यामध्ये मिरची घेतलेली आहे, एक मोठी मिरची मी इथे घेतलेली आहे। त्याचबरोबर इथे 4 मोठ्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत। हे दोन्ही पदार्थ आपल्याला मस्त चेचून घ्यायचे आहेत। त्याचबरोबर इथे कढीपत्ताही आता आपल्याला टाकायचा आहे। तर 4-5 पानं मी कढीपत्त्याचीही इथे घेतलेली आहेत। कढीपत्ता असा चेचून घेतल्यामुळे त्याची टेस्ट छान येते आणि वरणातनं कढीपत्ता काढून टाकला जात नाही। त्यामुळे शक्यतो मी कढीपत्ता चेचूनच घेते। हे सगळे पदार्थ चेचून झाल्यानंतर इथे आपल्याला 1 इंच खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि आता तोही व्यवस्थित चेचून घ्यायचा आहे। लसूण, खोबरं, कढीपत्ता असा हा मसाला इथे तयार केलेला आहे आपण। आणि आता आपण फोडणी करून घेऊया। फोडणीसाठी मी इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे। त्यामध्ये इथे अर्धा चमचा मी जिरे मोहरी टाकत आहे। फोडणी तडतडल्यानंतर याच्यामध्ये लसूण खोबऱ्याचं हे जे वाटण आपण केलं होतं ते याच्यामध्ये टाकायचं आहे। थोडंसं परतल्यानंतर याच्यामध्ये हळद टाकायची आहे। त्यानंतर चुटकीभर हिंग आपल्याला इथे टाकायचं आहे। त्यानंतर लसूण खोबऱ्याचं हे वाटण आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। आता याच्यामध्ये शिजलेली डाळ टाकून घ्यायची आहे। त्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला वरण जसं आपल्याला हवं आहे, काही लोकांना पातळ आवडतं तर काहींना घट्ट आवडतं, तर त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी ॲडजस्ट करू शकता। आणि चवीनुसार मीठ इथे मी टाकलेलं आहे। त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर इथे टाकायची आहे आणि आता वरणाला आपल्या मस्तपैकी उकळी आणून द्यायची आहे। साधारण 10 मिनिटे वरण आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता इथं वरण छानपैकी उकळलेलं आहे, गरमागरम अशा वाफा त्याच्यातून निघत आहेत। तर इतकी ही फोडणीच्या वरणाची सोपी रेसिपी आहे आणि मी सांगितले त्या पद्धतीने जर तुम्ही हे वरण केलंत तर तुम्हालाही नक्की आवडेल वरण प्यायला। आणि वरण भातावर तूप सोडून लिंबाबरोबर हा भात खूपच छान लागतो। तर नक्की करून पहा। चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा। पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।